वेलकम बॅक टू गौरम व्लॉग्स। तर कारला म्हटलं की सगळ्यांच्या मनात येते कडू भाजी, पण आज मी तीच कडू भाजी तुमच्या समोर एक खूप सुंदर स्नॅकच्या रूपात प्रेझेंट करणार आहे, कारल्याचे काप बनवून। तर चला बघूया माझ्या कारल्याच्या कापची रेसिपी। सर्वात आधी मी कारले घेऊन घेतले आणि त्यांना असे बारीक बारीक गोल गोल चिरून घेतले आहे। आता तुम्ही बघितलं असेल मी जे कारले घेतले आहेत ते बिलकुल छोटे छोटे साईजचे आहे। जर मोठ्या साईजचे कारले तुमच्याकडे असेल तर त्याचा जो मधातला पोर्शन आहे हा वाला हे तुम्ही काढून घ्यायचा, कारण मोठ्या कारल्यांमध्ये कडूपणा जास्त असतो। आता हे जे कारले होते हे मी अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवले होते, यानी या कारल्यांचा जो कडूपणा आहे तो कमी होऊन जातो। त्यानंतर यांना मी एका भांड्यामध्ये काढून घेतलाय। आता यानंतर यात मी 2 चमचा बेसन घालणार आहे आणि बेसन नंतर 1 चमचा कॉर्नफ्लोअर। इतकं टाकल्यावर आपण यात टाकणार आहोत काही ड्राय मसाले, ज्यात सर्वात आधी जाणार आहे अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा धने पावडर। आता कारल्यांचा थोडासा कडूपणा कमी करायला अर्धा चमचा आमचूर पावडर आणि त्यानंतर याला एक्स्ट्रा फ्लेवर द्यायसाठी थोडंसं जिरं पावडर आणि चाट मसाला। आता हे सगळं टाकल्यावर सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा लाल तिखट। आता इतकं सगळं टाकल्यावर यांना एकदा चांगल्याने पूर्ण कोट करून घ्यायचं बेसन आणि कॉर्नफ्लोअरच्या मिक्सचरमध्ये। आता एकदा आपले कारले जे आहेत ते छान कोट झाले या पूर्ण बॅटरमध्ये की मग आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे। तर तेल जे आहे मी ऑलरेडी गरम करून घेतलं आणि एकदम कडकडतं गरम होऊ द्यायचं आहे तेल, आणि मगच यात हे कारले सोडायचे आहे। जर तेल तुम्ही पूर्णपणे गरम नाही होऊ दिलं तर मग कारले जे आहेत ते मॉइश्चर सोडतील। तर एकदम जर कुरकुरीत कारले पाहिजे असेल तर त्यासाठी तेल छान गरम होऊ द्यायचं। हे कारल्याचे काप फ्राय करताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेल जे आहे ते बिलकुल कमी ठेवायचं, कारण जर तुम्ही तेल जास्त ठेवलं तर कारल्यांचा जो कडूपणा आहे तो तेलात उतरेल आणि मग तो तेल आपल्याला परत वापरता नाही येणार। तर हे बघा आपल्या कारल्यांना छान गोल्डन ब्राउन रंग आला की मग आपण यांना काढून घेऊ। तर हे बघा अशा प्रकारे मी माझे पूर्ण कारल्याचे जे काप आहेत ते तळून घेतले आहे। आता यांमध्ये मी वरतून अर्धा चमचा चाट मसाला टाकत आहे, यानी यांचा फ्लेवर खूप जास्त एनहान्स होईल। या मसाल्यांना मी आता चांगल्याने मिक्स करून घेते आणि आवाज ऐकून तुम्हाला समजलंच असेल की किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत। ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूपच जास्त आवडेल। आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।